माझ्या रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण सालीवाल्या मूग डाळीपासून थेपले कसे बनवायचे ते बघणार आहे। थेपले किंवा त्यापासून तुम्ही पराठे पण बनवू शकता। सालीवाल्या मूग डाळीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात आणि ते रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्याचे काम करते, म्हणजे ब्लड शुगर कंट्रोलमध्ये ठेवण्याचे काम करते। म्हणून सालीवाली मूग डाळ किंवा अख्खे मूग हे खाणे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे। जर तुमच्याकडे सालीवाली मूग डाळ नसेल तर तुम्ही अख्खे हिरवे मूग पण भिजत घालू शकता किंवा पिवळी आपली मुगाची डाळ पण वापरू शकता। चला, जर तुमचं डाएट वगैरे चालू असेल तर डाएटसाठी पण तुम्ही ही सकाळच्या ब्रेकफास्टसाठी किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी पण ही रेसिपी बनवून खाऊ शकता। चला तर मग वेळ न घालवता मुगाच्या डाळीपासून थेपले कसे बनवायचे ते बघूया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। मुगाच्या डाळीचे थेपले करायला मी 1 वाटी सालीवाली मुगाची डाळ घेतली आहे। ते आपण स्वच्छ धुवून घेणार आहे आणि अर्धा तास भिजत घालणार आहे। थोडा वेळ भिजत घातली की लगेच शिजते डाळ, म्हणून थोडा वेळ भिजत घालणार आहे। जर तुम्हाला घाई असेल, लवकर असेल तर डायरेक्ट पण तुम्ही शिजवू शकता। 2 ते 3 वेळा छान स्वच्छ पाण्यातून धुवून काढते मी डाळ। 3 वेळा मी डाळ छान धुवून घेतली। त्याला अर्धा तास आपण झाकून ठेवूया। अर्धा तास झालाय, डाळ आपली छान भिजली आहे। आता ही आपण कुकरला 1 शिटीमध्ये छान शिजवून घेऊया। एका शिटीमध्ये आपण छान ही मुगाची डाळ शिजवून घेतली। आता याचं पीठ भिजवून घेऊया आपण। थोडीशी आपल्याला याला स्मॅश करून घ्यायचे। असे दाणे दाणे पण छान लागतात थेपल्यामध्ये। अर्धा स्मॅश करायचे आणि अर्धे तसेच ठेवायचे अख्खे दाणे। असे 2 चमचे डाळ घेतली मी, थोडी थोडी घालून भिजवणार आहे। मीठ टाकते 1 चमचा, हळद टाकते अर्धा चमचा छोटा, लाल तिखट टाकते 2 चमचे, 1 चमचा गरम मसाला टाकते। तिखट कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता। हे आलं लसणीची पेस्ट आहे घरी वाटलेली ती टाकते। 2 चमचे तीळ टाकलेत, ओवा टाकलाय छोटा चमचा, धने पावडर टाकले 1 चमचा, तांदळाचं पीठ टाकले 2 चमचे, बेसन 2 चमचे टाकते। हे गव्हाचं पीठ टाकले 1 वाटी। हे आधी सर्व मिक्स करून घेणार आहे मी। जेवढं डाळीमध्ये भिजते तेवढं आपल्याला पीठ हळूहळू घालून घ्यायचं आहे त्यात। आता ही डाळ आपली जास्त प्रमाणात आहे म्हणून अजून अर्धी वाटी टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये पीठ। अजून अर्धी वाटी टाकले म्हणजे 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकले आहे मी। आता हे सर्व आपल्याला आधी चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे। नंतर जसं लागेल तसं पाणी आपल्याला थोडं थोडं टाकून पीठ भिजवून घ्यायचं आहे। 2 चमचे तेल टाकते। चमच्याचं सर्व पीठ असं काढून घेऊन मिक्स करून घ्यायचं आहे आधी। डाळीचा जो ओलावा आहे त्याच्यामध्येच पीठ सर्व भिजवून घेणार आहे। गरज लागली तर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे। अर्धा कप हे पाणी टाकते मी थोडं थोडं, जिथे सुकं वाटतंय तिथे पाणी घालून पीठ मळून घेते। असं घट्ट सर पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे। असं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घेते मी। तुम्हाला जसं लाटायला जमतं त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे। सर्व कढईचं वगैरे व्यवस्थित पीठ काढायचं आहे। असं छान घट्ट असा गोळा मळून घेतला आहे मी। 10 मिनिटं याला झाकून ठेवूया। 10 मिनिटांनी थोडंसं तेलाचा हात लावून परत गोळा मळून घेते मी। आता याचे छोटे छोटे गोळे करून पराठे आपल्याला बनवून घ्यायचे। लहान मोठे गोळे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करून घ्यायचे। जर तुम्हाला पराठे करायचे असतील त्याच्यापेक्षा मोठा गोळा घ्या,
आता मी थेपले बनवते म्हणून चपातीच्या आकाराचे गोळे घेतले. आता याला गव्हाचं पीठच लावलं आहे मी. जर तुम्हाला गव्हाच्या पिठावर लाटायला जमत नसेल तर तांदळाचं पीठ घ्या. तांदळाच्या पिठावर थेपले पराठे छान लाटले जातात. तर मग बाजूनी असं व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. थोडे पातळच केले. मला जर जाड ठेवायचे असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे पातळ जाड तुम्ही करू शकता. असं सर्व लाटून घ्यायचं. तवा पण आता छान तापला आहे. थोडंसं तूप लावलं आहे आणि तव्यावर असा थेपला टाकून मी दोन्ही साईडनी छान असा खरपूस तूप लावून भाजून घेते. तुम्ही अमूल बटर वगैरे पण लावू शकता. अमूल बटर, तेल हे तूप लावून भाजून घेते खमंग. छान असा दोन्ही साईडनी शेकला आहे. आता मी काढते त्याला. आता चाळणीवर ठेवलं की वाफ निघून जाते सर्व. तर अजून एक लाटून दाखवते मी. गव्हाच्या पिठात घोळवून असं सर्व बाजूनी व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. लाटणी पूर्ण अशी बाहेरपर्यंत काढायची म्हणजे छान साईडने पण कडा आपल्या पातळ लाटल्या जातात. आणि ते साईडने जाड राहतो आणि मध्ये पातळ होतो म्हणून लाटणी शेवटपर्यंत न्यायची आहे म्हणजे सर्व बाजूनी सेम लाटला जातो थेपला. आता हा पण तव्यावर छान भाजून घेऊया. दोन्ही साईडने तूप लावून खरपूस भाजून घेते मी. पण आपला छान भाजला आहे. आता काढूया ह्याला. जाळीवर काढून घेऊया. असे जाळीवर काढले की वाफेने आपले भिजत नाहीत थेपले. तर अजून एक लाटून दाखवते मी. असे हेल्दी आणि मूग डाळीचे थेपले मुलांच्या टिफिनसाठी पण देऊ शकता तुम्ही. सकाळच्या घाई गडबडीत फटाफट होण्यासाठी रात्री वगैरे तुम्ही मुगाची डाळ शिजवून ठेवली तर सकाळी झटपट पीठ कणिक भिजवलं की हे थेपले रेडी होतात 10 ते 15 मिनटात. अगदी फटाफट होणारी रेसिपी आहे आणि हेल्दी पण आहे. हा लाटून झाला आहे आपला. आता तव्यावर शेकवायला घेऊया. तवा पण आपला छान तापला आहे. याला तूप लावून आपण छान दोन्ही बाजूनी शेकवून घेऊया. तूप हे आपल्या शरीरासाठी खूप हेल्दी असतं म्हणून दिवसातून 1 ते 2 चमचे तूप खाल्लं गेलं पाहिजे रोजच्या रोज. हा पण छान भाजला आहे. आता खरपूस काढून घेऊया याला. तर चाळणीवरच काढून घेते मी. असे आपले मुगाच्या डाळीपासून बनवलेली थेपल्याची रेसिपी रेडी आहे. दह्याबरोबर मी सर्व केले आहे. तुम्हाला चटणी पाहिजे तर चटणीबरोबर पण खाऊ शकता. शेजवान चटणी, टमॅटो केचप किंवा नुसत्या चहाबरोबर पण हे खूप छान लागतात. दह्यावर थोडंसं मी लाल तिखट आणि कोथिंबीरने त्याला गार्निश केलं आहे. एकदम सॉफ्ट असे झाले आपले हे थेपले. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आणि आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसाल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे ते नक्की दाबा.